Hello, hello विद्यार्थी मित्रांनो. Today we are going to learn about activity number 9th, standard 8th, activity number 9. Today we learn activity sheet number 9, standard 8th, general science. We learn about general science activity. In this activity we learn about, let us understand, distance, displacement, speed, velocity, acceleration and work. आपल्याला यामध्ये डिस्टन्स म्हणजे काय, ज्याला आपण अंतर म्हणतो आहे, डिस्प्लेसमेंट म्हणजे काय, स्पीड, व्हेलॉसिटी, ॲक्सेलरेशन याबद्दलचा आपण अभ्यास करूया. मागच्या वर्षी आपण याचा अभ्यास केला असेल. रेफरन्समध्ये आहे स्टँडर्ड 7th चॅप्टर नंबर 7, मोशन, फोर्स अँड वर्क. हा चॅप्टर नंबर 7 होता मागच्या वर्षीचा. मोशन म्हणजे गती, फोर्स अँड वर्क बल आणि कार्य याबद्दलच्या चॅप्टरमधली माहिती आपण या ठिकाणी अभ्यासूया. लर्निंग आउटकम्स आहे मेजर अँड कॅल्क्युलेट, फॉर एक्झाम्पल टेम्परेचर, पल्स रेट, स्पीड ऑफ मूव्हिंग ऑब्जेक्ट्स, टाईम पिरियड ऑफ ए सिम्पल पेंडुलम एटसेट्रा. म्हणजेच आपल्याला काय कॅल्क्युलेट करता यायला पाहिजे, मोजता आलं पाहिजे, टेम्परेचर आपलं मोजता आलं पाहिजे, कॅल्क्युलेट करता आलं पाहिजे, आपलं पल्स रेट आहे, स्पीड ऑफ मूव्हिंग ऑब्जेक्ट आणि त्याचप्रमाणे टाईम पिरियड ऑफ ए सिम्पल पेंडुलम. ह्या लर्निंग आउटकम्स आहे ज्या आपल्याला या लेसनवरून अभ्यासणं महत्त्वाचं आहे, त्या आपल्याला करता आलं पाहिजे. लेटस टेक ए लुकमध्ये आपण बघूया. लुक ॲट द पिक्चर हियर अबाउट डिस्प्लेसमेंट अँड डिस्टन्स. ओके, वी लर्न अबाउट डिस्टन्स. व्हॉट इज मीन बाय डिस्टन्स? The length of a route actually traversed by moving body. म्हणजेच प्रत्यक्ष चालून गेलेलं जे अंतर असते त्याला आपण डिस्टन्स म्हणतो. या डिस्टन्स म्हणजे काय होते आहे, द लेंथ ऑफ ए रूट. द लेंथ या ठिकाणी आपल्याला दाखवलेलं आहे, द लेंथ ऑफ ए रूट ॲक्च्युअली ट्रॅव्हल्ड. हा जो व्यक्ती दिसतोय, मुलगा दिसतोय तुमच्या वर्गातला, हा सायकलिंग करतो आहे आणि हा ॲक्च्युअल ट्रॅव्हल करत आलेला इथपर्यंत, याला डिस्टन्स म्हटल्या जाते. द लेंथ ऑफ द रूट ॲक्च्युअली ट्रॅव्हर्स बाय मूव्हिंग बॉडी इरेस्पेक्टिव्ह ऑफ द डायरेक्शन इज कॉल्ड डिस्टन्स. डिस्टन्स इज ए स्केलर क्वांटिटी. ओके, स्केलर क्वांटिटी आहे, ही सदिश राशी आहे. ओके, तर याला प्रत्यक्ष जे आपण अंतर कापलेलं आहे त्याला आपण डिस्टन्स म्हटलं आहे. मग डिस्प्लेसमेंट म्हणजे काय, द मिनिमम डिस्टन्स ट्रॅव्हर्स बाय मूव्हिंग बॉडी इन वन डायरेक्शन फ्रॉम द ओरिजिनल पॉईंट टू रीच द फायनल पॉईंट इज कॉल्ड डिस्प्लेसमेंट. हा जो मुलगा आहे हा डिस्प्लेसमेंट करणार, शॉर्टेस्ट डिस्टन्स. इट इज ए मिनिमम डिस्टन्स, कमीत कमी अंतर. या ठिकाणचं जे अंतर आहे, जसं हा लांबचा जो रूट आहे, प्रत्यक्ष चालत आलेलं अंतर, इट इज ए डिस्टन्स. आणि हा जो शॉर्टेस्ट रूट आहे, मिनिमम जे अंतर असते आहे, दॅट इज डिस्प्लेसमेंट. द मिनिमम डिस्टन्स ट्रॅव्हर्स बाय मूव्हिंग बॉडी इन वन डायरेक्शन फ्रॉम द, हा ओरिजिनल पॉईंट आहे, ओके, टू द रीच पॉईंट आहे, फायनल पॉईंट आहे, इज कॉल्ड डिस्प्लेसमेंट. मग कोणतं अंतर कमी होते आहे, तर डिस्प्लेसमेंट हे अंतर इतकं आहे आणि प्रत्यक्ष चालत आलेलं अंतर आपल्याला इतकं लांब दिसते आहे. ओके, तर हा डिस्टन्स आणि डिस्प्लेसमेंटमधला फरक आपण या ठिकाणी बघितला आहे. द युनिट ऑफ मेजरमेंट ऑफ ए डिस्टन्स अँड डिस्प्लेसमेंट इज मीटर. दोनही जे अंतर असतात ते मीटरमध्ये मोजल्या जाते. इन SI सिस्टीम इंटरनॅशनल ॲज वेल ॲज इन MKS मीटर किलोग्रॅम सेकंड सिस्टीम ऑफ मेजरमेंट. ओके, द स्पीड आपण बघूया. स्पीड इज द रेट ऑफ चेंज ऑफ डिस्टन्स. रेट ऑफ चेंज ऑफ डिस्टन्स मीन्स स्पीड. स्पीड इज द रेट ऑफ चेंज ऑफ डिस्टन्स विथ टाईम. या ठिकाणी आपण
कशा पद्धतीनं स्पीड आपण मोजतो आहे, स्पीड इज इक्वल टू डिस्टन्स अपॉन टाइम, म्हणजे रेट ऑफ चेंज ऑफ डिस्टन्स विथ टाइम. द युनिट ऑफ स्पीड इज रिटन मीटर पर सेकंड. या पद्धतीनं स्पीडचं जे युनिट आहे हे मीटर पर सेकंदनं लिहिलं जातं SI सिस्टीममध्ये. मग व्हेलॉसिटी कशा पद्धतीनं लिहितात, व्हेलॉसिटी इज द डिस्टन्स ट्रॅव्हर्स बाय अ बॉडी इन स्पेसिफिक डायरेक्शन इन युनिट टाइम. मग व्हेलॉसिटी रिलेटेड टू द डिस्प्लेसमेंट, व्हेलॉसिटी speed related to distance and time, and velocity is related to displacement and time. velocity कशाच्या संदर्भात आहे, डिस्प्लेसमेंट, आणि डिस्प्लेसमेंट हे मिनिमम डिस्टन्स असतं, शॉर्टेस्ट डिस्टन्स असतं. ओके, त्यानंतर आपण या ठिकाणी बघू द युनिट ऑफ व्हेलॉसिटी इज रिटन ॲज मीटर पर सेकंद इन SI सिस्टीम. ॲक्टिव्हिटी या ठिकाणी एक दिलेली आहे, ऑब्झर्व द गिवन पिक्चर केअरफुली. गौरी फर्स्ट वेंट, या ठिकाणी आपल्याला दिसते आहे, गौरी फर्स्ट वेंट टू हर फ्रेंड. या ठिकाणी चित्रामध्ये आपण बघू, ही गौरी आहे, या ठिकाणी गौरी अँड शुभम्स हाऊस या ठिकाणी दिलेला आहे. गौरी फर्स्ट वेंट टू हर फ्रेंड्स रामाज हाऊस, या ठिकाणी रामाचं घर आहे, रामाज हाऊस. ओके, ऑन हर वे टू द स्कूल व्हाईल गौरीज ब्रदर शुभम वेंट टू स्ट्रीट. आणि हे शाळा आहे, या ठिकाणी हे अंतर किती आहे आणि हे अंतर किती आहे हे आपण बघूया. याला आपण डिस्प्लेसमेंट म्हणतो. इट इज अ शॉर्टेस्ट डिस्टन्स आहे गौरी आणि शुभम. शुभम डायरेक्ट स्कूलमध्ये गेलेला आहे, गौरी रामाच्या घरी गेली आणि तिथून शाळेत गेलेली आहे. हे लॉंगेस्ट हे ॲक्च्युअली डिस्टन्स आहे. मग याचं अंतर काय आहे हे पण आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते आहे. गौरी आणि रामाज हाऊसचं घर आहे, 13 मिनिट लागलेले आहे, 800 मीटर, आणि रामाच्या घरापासून शाळेचं अंतर आहे 700 मीटर, 12 मिनिट लागलेलं आहे. म्हणजेच 13 आणि 12 किती मिनिट होईल, हे 25 मिनिट होईल, आणि अंतर किती होईल, 1500 मीटर होईल, 1500 मीटर. बट ॲक्च्युअली शुभम्स जो आहे मित्र, तर हा सरळ कुठे गेलेला आहे, शाळेत किती 1000 मीटर आणि 25 मिनिटमध्ये गेलेला आहे. तर अशा पद्धतीनं आपण या ठिकाणी बघतो आहे की गौरीचं स्पीड म्हणजे फाइंड द गौरी स्पीड अँड शुभम्स व्हेलॉसिटी. या ठिकाणी टोटल डिस्टन्स ट्रॅव्हल्ड बाय गौरी मीन्स AB. या ठिकाणी आपल्याला AB आणि C, A to B, B to C या ठिकाणी दिसते आहे. AB प्लस BC, AB प्लस BC किती झाला आहे, 800 मीटर प्लस 700 मीटर इज इक्वल टू 1500 मीटर. म्हणजे हे झालं टोटल डिस्टन्स कवर्ड बाय गौरी. टोटल टाईम फ्रॉम होम टू स्कूल 13 प्लस 12 मिनिट म्हणजेच 25 मिनिट. म्हणजेच किती, 25 इंटू 60 सेकंड. म्हणजेच शुभम्स डिस्प्लेस फ्रॉम होम टू स्कूल AC 1000 मीटर. फॉर शुभम्स टोटल टाईम फ्रॉम होम टू स्कूल 25 मिनिट. ओके, गौरी स्पीड व्हाईल गोईंग टू स्कूल म्हणजे स्पीड कशाने मोजतो आहे, डिस्टन्स अपॉन टाईम इज इक्वल टू 1500 टू 25. म्हणजेच किती होईल या ठिकाणी 1 मीटर पर सेकंड. म्हणजे गौरीची स्पीड किती आहे, एका सेकंदाला 1 मीटर आहे. तर शुभमची जी व्हेलॉसिटी आहे, शुभमची व्हेलॉसिटी रिलेटेड टू डिस्प्लेसमेंट असते, हे लक्षात घ्यायचं आहे आपल्याला. डिस्टन्स इज रिलेटेड टू या ठिकाणी आपण बघितलेलं आहे स्पीड, आणि व्हेलॉसिटी इज रिलेटेड टू डिस्प्लेसमेंट. मग याला शुभमला शाळेत जायसाठी किती वेळ लागला आहे, डिस्प्लेसमेंट अपॉन टाईम या ठिकाणी आपण बघतो आहे किती वेळ लागलेला आहे, 1000 अपॉन 25 म्हणजेच किती लागलेला आहे, 0.66 मीटर पर सेकंड. या पद्धतीनं आपण डिस्प्लेसमेंट म्हणजे काय होते, स्पीड म्हणजे काय आहे आणि व्हेलॉसिटी म्हणजे काय आहे ही माहिती आपण या ॲक्टिव्हिटीच्या माध्यमातून समजून घेतलेली आहे. त्यानंतर ॲक्सेलरेशन म्हणजे काय होते आहे, एक्झाम्पल दिलेलं आहे बघा. या ठिकाणी तुम्ही खेळताय त्या पद्धतीचं या ठिकाणी आहे. ऑल ऑफ यू विल हॅव प्लेड स्लाईड दिसते आपल्याला. व्हाईल यू आर स्लाइडिंग डाऊन म्हणजे जेव्हा तुम्ही स्लाइडिंगच्या डाऊन खाली येत आहे द इनिशियल व्हेलॉसिटी डिक्रीजेस. जी सुरुवातीला व्हेलॉसिटी स्पीड असते आहे, तुमची व्हेलॉसिटी असते आहे, आणि खाली येताना ती काय होते आहे, डिक्रीज होते आहे, कमी होते आहे. इन द मिडल इट इन्क्रीजेस, ॲट द एंड इट डिक्रीजेस टू म्हणजे इन द मिडल इट इन्क्रीज, मधामध्ये
ती इन्क्रीज होते आहे. इनिशियल सुरुवातीला कमी असते, मधात जास्त असते आहे आणि शेवटी झिरो होते आहे. ॲट द स्टॉप जेव्हा थांबते आहे दॅट इज झिरो. म्हणजे इन दिस एक्झाम्पल देर आर चेंजेस इन वेलॉसिटी फ्रॉम स्टार्ट पॉईंट टू एंड पॉईंट. दिस रेट ऑफ चेंज ऑफ स्पीड इज कॉल्ड ॲक्सेलरेशन. याला ॲक्सेलरेशन म्हणतात. ऑन ए फुटबॉल ग्राउंड हाऊ डज the direction of the ball moving in a straight line change? We see some player changing its direction by kicking it. When its direction changes, the velocity of the ball changes. That is to say, an acceleration takes place. The rate of change of speed with time is called acceleration. The unit of acceleration is meter पर सेकंड स्क्वेअर. आपण या ठिकाणी पाहतो मीटर पर सेकंड स्क्वेअर. ॲक्सेलरेशन म्हणजे काय होते आहे? चेंज इन व्हेलॉसिटी अपॉन टाइम. या ठिकाणी कॅरम बोर्डचं उदाहरण दिसते आपल्याला. इन कॅरम बोर्ड द कॅरम कॉइन पुश बाय स्ट्रायकर will move forward some distance and then come to a stop. If the coin is pushed after applying talcum powder to the carom board, जेव्हा आपण पावडर टाकतो आहे त्यावर इट विल कीप मुव्हिंग फॉर ए लॉंगर टाइम अँड देन कम टू, शेवटी तो थांबतो आहे. व्हॉट कॅन बी इन्फर फ्रॉम दिस? याचं काय अंतर असेल? ओके, फोर्स अँड ॲक्सेलरेशनचं रिलेशन बघूया आपण. द व्हेलॉसिटी ऑफ द कॉइन डिक्रीजेस ड्यू टू द फोर्स ऑफ फ्रिक्शन. फ्रिक्शन जे असते आहे, घर्षण जे असते आहे, याच्या फोर्सनुसार ते काय होते आहे? व्हेलॉसिटी ऑफ कॉइन डिक्रीजेस होते आहे अँड द कॉइन स्टॉप. इफ द फ्रिक्शन बिटवीन द कॅरम बोर्ड अँड द कॉइन इज रिड्यूस, त्यांच्यामधलं जर फ्रिक्शन घर्षण जर आपण कमी केलं, द कॉइन कीप मुव्हिंग फॉर ए लॉंगर टाइम. इट वुड मीन दॅट इफ नो फोर्स of friction is acting on a moving body, if it will keep on moving with a constant velocity. आणि जर आपण फ्रिक्शनच जर नसेल, घर्षण जर नसेल एखाद्या बॉडीला फोर्स केल्यानंतर, ती वस्तू सतत फिरत राहणार आहे. ओके, म्हणूनच आपण या ठिकाणी बघूया न्यूटन्स फर्स्ट लॉ ऑफ मोशन. म्हणजेच काय म्हणतोय न्यूटन्स फर्स्ट लॉ ऑफ मोशन? इफ नो फोर्स इज ॲक्टिंग ऑन ए बॉडी इट्स व्हेलॉसिटी डज नॉट चेंज. जर एखाद्या वस्तूवर आपण बल प्रयुक्त केलं नाही तर काय होणार आहे? व्हेलॉसिटी डज नॉट चेंज. त्या वस्तूची जी व्हेलॉसिटी असते ती बदलत नाही आहे. म्हणजेच द बॉडी डज नॉट ॲक्सेलरेटेड. इन अदर वर्ड, इफ ए बॉडी इज स्टेशनरी इट विल रिमेन स्टेशनरी. एखादी वस्तू स्थिर असेल तर स्थिर राहील, गतिमान वस्तू गतिमानच राहील. इफ इट इज इन मोशन इट विल कंटिन्यू मुव्हिंग विथ द सेम व्हेलॉसिटी अँड द सेम डायरेक्शन. यालाच आपण न्यूटन्स फर्स्ट लॉ ऑफ मोशन म्हणतो आहे. त्या गतीत ती राहते आहे. फोर्स, displacement and work. We know that work done depends on the force and the displacement. The following formula expresses the relationship work W done by the force is equal to force applied to the body into displacement S of the body that takes in the direction of the force. W is equal to F into S, force into displacement. In SI system, the unit of joule work is joule. In SI system, unit of work is joule, while the unit of force is Newton and unit of displacement is meter. In CGS system, unit of work is org. तर हे युनिट सुद्धा आपल्याला SI सिस्टीम मधले आणि CGS सिस्टीम मधले माहीत असणं अपेक्षित आहे. ओके, त्यानंतर लेटस आपण या ठिकाणी बघूया प्रॅक्टिस. आपल्याला मित्रांनो वहीत जे लिहायचं आहे ते या ठिकाणी आपण बघूया. आपल्या वहीत आपल्याला हे लिहायचं आहे लेटस प्रॅक्टिस. म्हणजे पहिला प्रश्न यामध्ये दिलेला आहे फ्रॉम बी आणि सी ग्रुपमधलं चूज द प्रॉपर वर्ड्स फॉर ईच ऑफ द वर्ड इन ग्रुप ए. जसं ॲक्सेलरेशन आहे, मग ॲक्सेलरेशन म्हणजे काय होते आहे? कोणता वर्ड प्रॉपर वर्ड याला लागणार आहे? दोनपैकी मीटर पर सेकंड स्क्वेअर. ओके, मीटर पर सेकंड स्क्वेअर हे याला लागणार आहे ॲक्सेलरेशनला. फोर्सला काय लागणार आहे? फोर्स म्हणजेच डाईन होते आहे. ओके, डिस्प्लेसमेंटला काय लागणार आहे? मीटर लागणार आहे. वर्कला काय लागणार आहे? जूल लागणार आहे. हे CGS युनिट आपण या ठिकाणी लिहिलेले आहे. ओके, तर हे आपण या ठिकाणी पहिला प्रश्न बघितलेला आहे. दुसरा प्रश्न आपण या ठिकाणी बघूया. सपोज ए कार मूव्स फ्रॉम पॉइंट P
to point Q and return point P. Okay, P to Q and Q to P. As shown in the figure, what is the distance it has traveled and its displacement. डिस्प्लेसमेंट ज्या पॉइंट पासून आला त्याच पॉइंट असल्यामुळे डिस्प्लेसमेंट काय होणार आहे, इथे 0 राहणार आहे. पण ॲक्च्युअली ट्रॅव्हल किती अंतर केलं आहे त्यांनी, म्हणजे 360 आणि 360 किती होणार आहे, 720 मीटर होणार आहे. ओके, आणि डिस्प्लेसमेंट 0 राहणार आहे. त्यानंतर इफ एन ऑब्जेक्ट गोज 18 मीटर इन द फर्स्ट 3 सेकंड अँड 22 मीटर इन द नेक्स्ट 3 सेकंड अँड गोज 40 मीटर्स इन द लास्ट 3 सेकंड, फाइंड द ॲव्हरेज स्पीड. मग या ठिकाणी आत्ताच जे आपण फॉर्म्युला पाहिला होता, ॲव्हरेज स्पीड आपल्याला कशा पद्धतीनं काढता येईल, तर याची स्पीडसुद्धा आपल्याला ॲव्हरेज स्पीड काढता येईल आणि ती राहणार आहे 6 मीटर पर सेकंद. ओके, तर ॲव्हरेज स्पीड आपण या ठिकाणी काढायची आहे. त्यानंतर 5वा प्रश्न या ठिकाणी तिसरा प्रश्न काढलेला आहे. 4था प्रश्न आहे, व्हेन ए प्लेयर रन ए सर्क्युलर पाथ ही गोज 400 मीटर इन 25 सेकंड अँड रिटर्न टू द स्टार्टिंग पॉईंट, व्हॉट विल बी द ॲव्हरेज स्पीड अँड ॲव्हरेज व्हेलॉसिटी. मग यामध्ये ॲव्हरेज स्पीड काय होणार आहे आणि ॲव्हरेज व्हेलॉसिटी काय होणार आहे हे सुद्धा काढायचं आहे. त्यानंतर 5वा प्रश्न आहे, इफ ए स्टुडंट एक्झर्ट ए फोर्स 25 N ऑन ए टेबल, द टेबल इज डिस्प्लेस्ड बाय 3 मीटर, हाऊ मच वर्क वॉज डन बाय द स्टुडंट. मग त्या विद्यार्थ्याकडून किती वर्क डन होणार आहे ते आपण या ठिकाणी बघू. किती होणार आहे, या ठिकाणी दिलेलं आहे 25 N, ओके, इंटू 3 मीटर, म्हणजेच किती वर्क डन होणार आहे या ठिकाणी 75 जूल होणार आहे. ओके, या पद्धतीनं आपल्याला गणित पण या ठिकाणी काढायचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी काही फॉर्म्युले पण दिलेले आहे, त्याचा पण उपयोग आपल्याला करता यायला पाहिजे. यामध्ये एक्सप्लेन द न्यूटन्स फर्स्ट लॉ ऑफ मोशन विथ एक्सप्लेनेशन फ्रॉम एव्हरीडे लाईफ आपल्याला विचारलेलं आहे. मग आपण एव्हरीडे लाईफमध्ये म्हणतो आहे की जर फ्रिक्शन नसेल तर वस्तू जशी आहे तशी राहते. जसं एखादा दगड आहे, एक स्टोन आहे, या ठिकाणी स्टोनचं उदाहरण आपण घेऊ शकतो की स्टोन आहे स्टेशनरी स्टेटमध्ये आहे. स्टोन इज ॲट स्टेशनरी, इट ऑलवेज रिमेन स्टेशनरी. जोपर्यंत आपण व्हेन वी कॅनॉट अप्लाय फोर्स टू दॅट स्टोन ऑर एनी ऑब्जेक्ट. ओके, हा रिमेन स्टेशनरी राहणार आहे. ओके, जोपर्यंत आपण जर त्याला फोर्स लावला तरच तो त्याची स्पीड वाढणार आहे किंवा तो पुढे जाणार आहे. इफ नो फोर्स इज ॲक्टिंग ऑन ए बॉडी, इफ नो फोर्स इज ॲक्टिंग ऑन बॉडी, इट्स व्हेलॉसिटी डज नॉट चेंज. एखाद्या वस्तूवर जर आपण फोर्स अप्लाय केला नाही तर काय होणार आहे, ते व्हेलॉसिटी डज नॉट चेंज, म्हणजेच द बॉडी डज नॉट ॲक्सेलरेट. ओके, इन अदर वर्ड्स, इफ ए बॉडी इज स्टेशनरी, इफ ए बॉडी इज स्टेशनरी, इट विल रिमेन स्टेशनरी. हे आपल्या डेली लाईफमधलं उदाहरण आहे. एखादी वस्तू आहेच त्या स्थितीत राहणार आहे. जर ती वस्तू स्टेशनरी असेल, स्टेशनरी म्हणजे स्थिर राहणार आहे, तर ती वस्तू रिमेन स्टेशनरी राहणार आहे. ओके, हे आपण या ठिकाणी बघलो. आणि जर एखादी वस्तू मोशनमध्ये असेल, इफ इट in motion, it will continue moving with the same velocity and the same direction. तर या पद्धतीचं एक्सप्लेनेशन आपण आत्ताच मित्रांनो बघितलेलं आहे. आणि अधिक माहितीसाठी दीक्षा ॲपवरच्या ज्या लिंक्स आहे या लिंक्सचा आपण अभ्यास करावा. म्हणजेच ह्या जे डिस्टन्स आणि डिस्प्लेसमेंट आहे, स्पीड अँड व्हेलॉसिटी आहे, ॲक्सेलरेशन आहे आणि न्यूटन्स फर्स्ट लॉ ऑफ मोशन, फोर्स डिस्प्लेसमेंट अँड वर्कबद्दलची माहिती आणि याच्यातले ज्या कन्सेप्ट आहे ह्या अधिक आपल्या स्पष्ट होईल. आणि माझा हा व्हिडिओ आवडल्यास माझे राजकुमार तिरवानी यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करावं आणि आपल्या मित्रांना शेअर करावं. थँक्स फॉर वॉचिंग माय व्हिडिओ.